अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी वर्षा जाधव। पाहूया काही ठळक वृत्त। दहीहंडी सारख्या सार्वजनिक कार्यक्रमामध्ये महिलांबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्या भाजपाचे वाचाळवीर आमदार राम कदमांचा जामनेर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला। शहरातील नगर परिषद चौकामध्ये या प्रसंगी आमदार राम कदमांच्या फोटोला राष्ट्रवादी महिला कार्यकर्त्यांनी जोडे मारत जोडे मारो आंदोलन केले। महिलांचा अवमान करणाऱ्या आमदार राम कदमांच्या विरोधात यावेळी कार्यकर्त्यांनी प्रचंड घोषणाबाजी करत नगर परिषद चौकामध्ये ठिय्या आंदोलन सुद्धा केले। आमदार राम कदम यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करणारे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिष्टमंडळाच्या वतीने यावेळी जामनेर तहसीलदारांना सादर करण्यात आले। या प्रसंगी जामनेर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होते। ओके, या भावना कळवा। झालेल्या कार्यक्रमात राम कदमांनी जे वक्तव्य केले ते स्त्री जाती अतिशय अपमानास्पद आहे, अतिशय लांछनास्पद आहे की एखाद्या स्त्रीला असं ते म्हणतात आहे। इथे आमचा महाराष्ट्र, शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, इथे स्त्रीला स्त्रीचा दर्जा दिला जातो, तिथे आई समान मानलं जातं। तिथे आमच्या आईला बाई खोकर असतील, जिजाऊबाई असतील, झाशीच्या राणी असतील, सावित्रीची लेकी, आम्ही आम्हाला आमच्याबद्दल असं बोललो। आम्ही राष्ट्रवादी महिला आघाडी जामनेर यांच्या मार्फत आम्ही निषेध व्यक्त करतोय। मला असं म्हणायचं की गेल्या मुंबईमध्ये मुलीच्या अपहरणाच्या जवळ अनेक केसेस दर्जा आहेत, जवळ 1400 पटीने मुलीच्या अपहरणाच्या केसेस आहेत। मग आमचं म्हणणं असं आहे की पोलिसांना आमचं आव्हान आहे की हा राम कदम आणि सर या पोलीस मिळवून दिल्या नाही का, कारण तर पोलिसांनी याचा पूर्ण तपास करावा असं आम्ही असं आव्हान करतोय। दुसरं असं की राम कदमांनी जे वक्तव्य केलं आहे की आम्ही मुली पळवून आणतो तुमच्या ताब्यात देऊ, म्हणजे याचा अर्थ की ते एकतर्फी प्रेमाला त्यांनी परत हे करतात, म्हणजे कुठे ही संस्कृती कुठे चालली आहे। त्या पक्षामध्ये राम कदमसाठी माणसं आहेत, त्या पक्षाची मानसिकता किती ठिकाण आहे दिसतंय। अतिशय असंस्कृत असलेला हा पक्ष, महिलांची आदर नाही, काही त्यांना काही वाचत नाही, ते माफी मागायला तयार नाही, अजून म्हणतात की माझं काही चुकलेलं नाही। आम्हाला अजून असं म्हणायचं की बीजेपीच्या सरकारने किंवा बीजेपीच्या आमदारांनी काही ठेका घेतलाय का महिलांना बोलायचा? इकडे गिरीश महाजन म्हणतात की महिलांच्या दर्जा म्हटल्या, महिलांचं नाव द्या। एकीकडे गिरीश बाप्पा हिरवत एक म्हणतात, एकीकडे परिचारक सैन्यांबद्दल बेकार व्यक्त करतात, आणि हे चौथे राम कदम, म्हणजे ही काही परंपरा चालवली आहे का की महिलांना बदनाम करायचं? तुमच्या घरात आया बहिणी नाही आहेत का? तुम्हाला बहीण नाही का? तुमची स्वतःची मुलगी जरा आणि जर त्यांनी माफी मागितली नाही तर आम्ही त्यांना महाराष्ट्रात फिरू दिल्या जाणार नाही, आम्ही त्यांना बांगड्या भरल्या
खाल्लं जाऊ आणि छपलाची माळ सुद्धा खाल्ल्याचं स्वागत करू. गोकुळ अष्टमीच्या दिवशी भारतीय जनता पक्षाचे आमदार आणि प्रवक्ते राम कदम उर्फ रावण कदम यांनी जे देशातल्या नारी शक्तीबद्दल महिलांबद्दल अपशब्द काढले याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे तीव्र शब्दात निषेध करतो, तीव्र शब्दात धिक्कार करतो. यांना आया बहिणी आहेत की नाही यांनी याचं तरी भान ठेवावं. आणि आपण कोणत्या सार्वजनिक ठिकाणी काय बोलतोय, बेताल वक्तव्य करतोय. आज भारत देशाच्या महिलांची संस्कृती पाश्चिमात्य देशांमध्ये वाखरल्या जाते, तिथं वाहवा होते. आणि आपल्या देशातले हे राज्यकर्ते विना शिस्तीचे विना संस्कृतीचे हे राज्यकर्ते बेताल वक्तव्य करून महिलांचा आदर करायचं सोडून महिलांच्या भावनांना आत घालतात. या गोष्टीचा पाहिजे तितक्या खालच्या शब्दात पाहिजे तितक्या तीव्र शब्दात आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र धिक्कार करतो, निषेध करतो. आणि मुख्यमंत्र्यांनाही थोडंफार काही वाटत असेल आपल्या पक्षाची इज्जत राहावी, आपल्या पक्षाचा काहीतरी बरा राहावा, तर त्यांनी तात्काळ त्यांचा राजीनामा घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची परवानगी द्यावी. या मी मुख्यमंत्री मोदींनासुद्धा विनंती करतो. आजपर्यंत या देशामध्ये छत्रपतींचा इतिहास, ज्यांनी कल्याणच्या सुभेदाराची सून आणली त्यांना तितक्याच आदरात इत्यादी महाराजांनी परतवून लावलं आणि आई बहिणींचा आदर केला, इज्जत केली अशी परंपरा असलेल्या या देशामध्ये, या राज्यामध्ये हा जो भाजपवाल्यांनी नंगानाथ जे तोंडातील ते बोलायचं, जिभेला हाड नसल्यासारखं बोलायचं. मागे आपले जलसंपदा मंत्री म्हटले दारूच्या बाटलीवर महिलांचं नाव द्या, आता हे म्हणतात मुलांना तुम्हाला मुलगी आवडली तर मला सांगा मी पळवून आणण्यामध्ये मदत करीन. ही कोणती गुंडागर्दी आहे, हे कोणतं सुसंस्कृत राज्य आहे, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीचं हे राज्य, हे भाजपवाले नेता कुठे आहेत याचा यांनी आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आहे. आणि जनतेला यांनी जनतेला या नेत्यांना धडा शिकवण्याची फार गरज आहे. खरं तर ज्या मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांच्या नावावरती जे सरकार सत्तेवर आलं, ज्या भगवान रामाच्या नावावर हे सरकार सत्तेवर आलं, त्याच नावाचा एक आमदार भारतीय जनता पार्टीचा आमदार सत्ययुगामध्ये श्रीरामाची प्रतिमा जी होती ती या कलियुगातील हा जो राम आहे राम कदम याने त्या पक्षाची संस्कृती सर्व माटीमध्ये घालवलेली आहे. खरं तर भारतीय जनता पार्टी आणि युती सरकारने गेल्या 2 दिवसापासून जे वादग्रस्त वक्तव्य या राम कदम या आमदाराने केलेलं आहे त्याच्या वक्तव्यावरती भारतीय जनता पार्टीने त्याला आमदारकीचा राजीनामा आतापर्यंत मागायला पाहिजे होता. ज्या भारत देशामध्ये महिलांना नारी शक्तीला आपण सर्वोच्च स्थानी मानतो, ज्या महिलेचा आदर आपण करतो, या हिंदू संस्कृतीच्या देशामध्ये या महिलांचा जर अपमान करणारे हे जनतेचे सेवक, जनतेचे लोकप्रतिनिधी जर महिलांच्या जीवावर जर उठले असतील, त्यांचा अपमानास्पद जर त्यांच्याबद्दल वादग्रस्त जर उदाहरण विधान करत असतील, तर अशा आमदाराला आमदाराच्या नाक्या ठेचल्या गेल्या पाहिजे, त्याच्या पक्षाने त्यांना पाठीशी घालता कामा नये. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आज हा इथं या नांदेड शहरामध्ये महिला आघाडीतर्फे महिलांनी या ठिकाणी हा मोर्चा या ठिकाणी केलेला आहे. खरं तर शाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्राच्या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये महिलांचा आदर केला गेला होता आणि छत्रपती शिवाजी राजांच्या या राज्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये जर हे सरकार हे पेशवाईचं सरकार जर पेशवाईचा काळ आपण जर आठवला तर पेशवाईच्या काळामध्ये महिलेला कशा पद्धतीने वागणूक या महाराष्ट्रामध्ये मिळाली होती, पेशव्यांनी महिलेला कशासाठी महिलेचा उपभोग कशासाठी करून घेतलेला होता याचा जर आपण इतिहास जर वाचला मित्रो, तर हे पेशव्याच्या सरकारमधील हे जर सेनापती जर असं वादग्रस्त विधान महिलांच्या बाबतीत करत असतील तर ते नक्की चुकीचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिलांच्या वतीने जामनेर तालुक्याच्या वतीने या ठिकाणी आम्ही त्यांना निषेध करतो आणि त्यांना तात्काळ अटक करून त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे ही आमची मागणी आहे. मी राष्ट्रवादी महिला शहर अध्यक्ष मीना शिंदे जामनेर. आज राम कदम यांनी दहिंडीच्या कार्यक्रमाच्या दिवशी जे बेताल वक्तव्य केलं त्याच्या आज जाहीर महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण देशातल्या महिलांतर्फे जाहीर निषेध करते. भाजपाच्या मंत्र्यांनी फक्त पब्लिसिटीसाठी महिलांना टार्गेट म्हणून यूज करताय, तर माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की फक्त कामाने जर तुम्हाला
पब्लिसिटी हवी असेल तर त्यांनी कामाने, महिला एवढ्या बी स्वस्त नाही आहे किंवा एवढ्या बी ज्या देशामध्ये महिलेला देवी म्हणून पूजलं जात आहे लाज वाटायला पाहिजे. त्यामुळे त्यांनी की जे म्हणतात की दारूच्या बाटल्यांना महिलांची नाव देऊ, कोणी म्हणतात शहीद झालेल्या जवानांच्या बायकांची सुद्धा काही मानमर्यादा ठेवत नाही. आणि राहिला उरला सुद्धा राम कदम, मी त्या नालायकाला सांगू इच्छिते तुझ्या घरातल्या मुलींना सुद्धा असंच पळवणार आहे का तू? तर फक्त एवढंच आहे की भाजपाच्या नेत्यांनी जर खरंच जाहीर आव्हान करते, जर हिंमत असेल ना, तर महाराष्ट्रातल्या कोणत्याही मुलीला हात लावून टाका. भाकरी थांबणारे हात तुमच्या खानावर पडतील ना, तेव्हा तुम्हाला समजेल की खरी महिलांची ताकद काय. महिला फक्त बांगड्याच नाही, ह्या धोक्यावरचा पदार्थ खांद्यावर घेतला तर भाजपाच का, भाजपाचा एकही मंत्री निवडूनही येणार नाही, रस्त्यावर चालायचं सुद्धा लागेलच राहणार. निषेध करते याच्याबद्दल, महिलांबद्दल असं वक्तव्य करणं योग्य नाही. आणि त्यांनी जर समजा त्यांच्यावर जर प्रसंग आला तर करू शकतील का, हे दुसऱ्यांना असं चांगलं नाही आहे. महिलांसाठी बोलणं वक्तव्य करणं व्यवस्थित करावं. त्यांच्या आई बहिणी माता भगिनी असतीलच ना, त्यांना जर असं वागवलं तर कसं वाटेल. असं मी राम कदमांच्या ह्याला निषेध करते. राम कदम यांनी जे दहीहंडीच्या वेळेला जे वक्तव्य केलं, निर्वाच्य असं वक्तव्य महिलांच्या बाबतीत त्यांनी केलं, याचा मी आज जामनेर तालुक्यात जिल्हा परिषद सदस्य म्हणून निषेध व्यक्त करते सर्व महिलांच्यातर्फे. त्यांनी आज शासनाने लेखी लेख वाचवा, लेख शिकवा, बेटी बचाव बेटी पढाव असे शासनाचे शासनाने असे वक्तव्य केलेले आणि या कागदावर या योजना राबवल्यानंतर आता कागदावरच असतात, परंतु आम्हाला महिलांना अजूनही या शासनाच्या काळामध्ये न्याय मिळालेला नाही, असं मी त्यांच्या आज राम कदम यांच्यातर्फे निषेध करते सर्व महिलांच्या वतीने. आज मी या जामनेर तालुक्यात महिला उपाध्यक्ष म्हणून निषेध व्यक्त करते. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.